तूप आणि भगरीच्या पीठ आणि शेंगदाण्यापासून खूप छान असा उपवासाचा पदार्थ आपण आषाढी एकादशी निमित्त बनवणार आहोत। एकदम झटपट होणारा आणि गरम गरम एकदम चवदार लागणारा, अगदी पोट आपले एकदम गच्च होईल असा पदार्थ आज आपण बनवूयात। आणि अजूनही जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राइब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनलाही दाबा, म्हणजे तुम्हाला माझी प्रत्येक रेसिपी पाहता येईल। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात। तर त्यासाठी मी 3 बटाटे घेतलेले आहेत। यामध्ये आपण कच्चा बटाटा वापरणार आहोत, त्यामुळे या बटाट्याचं साल काढून घ्यायचं आहे या पद्धतीने। तर 3ही बटाट्याचे साल आपण काढून घेऊयात। एकदम स्वच्छ असं बटाट्याचं साल काढायचे, कारण आपल्याला हे बटाटे बारीक खिसून घ्यायचे आहेत। तर अशा पद्धतीने सर्व बटाट्याचं मी साल काढून घेणार आहे। तर 3ही बटाटे मी साल काढून घेतल्यानंतर ही स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे। स्वच्छ धुतल्यानंतर बारीक खिसणीच्या सहाय्याने हे बटाटे आपण खिसून घेऊयात। शक्यतो बारीक खिसणीनेच खिसायचा आहे, म्हणजे खिस जो आहे तो एकदम बारीक पडतो। तर अशा पद्धतीने बारीक खिस पडला पाहिजे। तर 3ही बटाटे मी खिसून घेणार आहे। तर 3ही बटाटे छान असे खिसून घेतलेले आहेत। तर आता यामध्ये शेंगदाण्याचं मोठं कूट, यामध्येच हिरवी मिरची मी बारीक करून घेतलेली आहे, तुम्ही कट करून सुद्धा टाकू शकता, चवीनुसार मीठ। आता यामध्ये भगरीचं पीठ, मी भगर थोडीशी आंबळ भाजून नंतर ती मिक्सरला बारीक करून चाळून घेतलेली आहे। तर ही यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायचे सगळं साहित्य। तर सर्व साहित्य छान असं मिक्स केल्यानंतर थोडंसं भगरीचं पीठ राहिलं होतं शिल्लक, ते पण मी यामध्ये टाकलेलं आहे, कारण आपल्याला छान असं घट्ट पीठ हवं। तर आता मी पॅन गॅसवर गरम करण्यासाठी ठेवलेला आहे। यावरती थोडंसं तूप लावून घेऊयात आणि आता यावरती आपण थालीपीठ लावून घेऊयात। तर मी छान असा गोळा तयार करून घेतला आहे आणि हाताच्या साहाय्याने अशा पद्धतीने थालीपीठ बनवायचं आहे। शक्यतो गोल थालीपीठ होत नाही, तर या पद्धतीने जेवढं शक्य होईल तेवढं एकसारखं पसरून घ्यायचे। तर तुम्ही बघू शकता थोडासा आकार वाकडा तिकडा आलेला आहे, परंतु गोल होत नाही थालीपीठ। अशा पद्धतीने थोडंसं एकसारखं पीठ पसरून घेतलेलं आहे मी। तर आता आपण हे पलटी करून घेऊयात। छान असा लालसर कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता। थोडंसं तूप आणखीन सोडूयात, म्हणजे थालीपीठ एकदम छान असं खरपूस लालसर भाजलं जाईल। तर या पद्धतीने तुम्ही छान असं भाजून घ्यायचं आहे। हे थालीपीठ तुम्ही झाकून सुद्धा वाफवून घेऊ शकता, म्हणजे यामध्ये जो बटाटा वापरलेला आहे तो छान असा वाफवला जातो। तर अशा पद्धतीने मी 2 मिनिटं झाकून वाफवून घेतलेला आहे। तर छान असं आपलं दोन्ही बाजूंनी ब्राऊन कलर आलेला आहे थालीपीठीला। तर अशाच पद्धतीने आणखीन मी थालीपीठ बनवून घेते। तर हातावर थोडासा गोळा बनवून घेतलाय मी अगोदरच, आणि हाताच्या साहाय्याने तुम्ही असा पसरून घेऊ शकता। थोडंसं पोळतं हाताला, त्यामुळे एकदम व्यवस्थित असं पसरून घ्यायचे, किंवा जे स्मॅशर असतं त्याच्या साहाय्याने तुम्ही असं पसरू शकता एकसारखं, म्हणजे आपल्या हाताला पोळलं पण जाणार नाही। तर अशा पद्धतीने मी छान असं थालीपीठ बनवलेलं आहे। याला पण थोडंसं झाकून ठेवूयात, म्हणजे यामध्ये जो बटाटा वापरलेला आहे तो छान असा वाफवला जाईल। तर आता आपण याची पलटी करून घेऊयात। थोडंसं तूप लावते मी यावरती, म्हणजे छान असा ब्राऊन कलर येतो आणि खरपूस भाजलं की खमंग लागतं। तर दोन्हीकडून लालसर होईपर्यंत छान असं थालीपीठ भाजून घ्यायचं आहे। तर या पद्धतीने मस्त असा आपला थालीपीठाला कलर यायला सुरुवात झालेला आहे, तुम्ही बघू शकता। कमी गॅसवर शक्यतो थालीपीठ बनवायचे, म्हणजे ते छान असं वाफवलं जातं। तर अशा पद्धतीने मी गरमागरम बनवणार आहे, एकदाच बनवायचे नाही, जसे लागेल तसं बनवायचं आहे। तर तेवढ्या पिठाचे 3 ते 4 थालीपीठ होतात, तर लागेल तसं मी बनवलेले आहेत। जसं जसं खायचं आहे तसं तसं आपण झटपट गरमागरम एकदम झटपट बनवू शकतो।
तर अशा पद्धतीनं लालसर होईपर्यंत सर्व थालीपीठ मी बनवून घेतलेले आहेत। एकदम मस्त होतात, एकदम पोटभर भरेल एवढं छान असं थालीपीठ आपण बनवलेलं आहे, एकदम झटपट आणि थोड्याशा साहित्यामध्ये। तर अशा पद्धतीने एकदम झटपट होणारे थालीपीठ तुम्ही या आषाढी एकादशी निमित्त नक्की बनवून पहा, एकदम टेस्टी आणि छान होतात। आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की हे रेसिपी तुम्हाला कशी वाटली। तर ही रेसिपी तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, एकदम खमंग लागते। आणि परत भेटूयात एका नव्या व्हिडिओ सोबत, तोपर्यंत माझ्यासोबत असेच नवनवीन पदार्थ बनवत रहा।